नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपलं स्टडी सर्कलवर आपल्या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आरोग्य विभागामध्ये गट क भरती गट ड भरती ओकातलेली आहे. माडामध्ये सुद्धा लिपिक पदाची भरती होत आहे आणि पोलीस भरती सुरूच आहे. त्यालाच अनुसरून अतिशय महत्त्वाचे सामान्य ज्ञानवरती जी के प्रश्न आपण बघणार आहोत. 50 अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहे, वारंवार तुम्हाला विचारू शकतात सर्वच पेपरमध्ये. तरी आपण शेवटपर्यंत बघावं, नवीन यूजर असाल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर पहिला प्रश्न, पवन ऊर्जा निर्मितीमध्ये या राज्यानंतर महाराष्ट्राचा देशात दुसरा क्रमांक लागतो. गुजरात, तामिळनाडू, आंध्र प्रदेश की कर्नाटक. महाराष्ट्राचा पवन ऊर्जा निर्मितीमध्ये जो आहे दुसरा क्रमांक लागतो आणि पहिला क्रमांक जो लागतो तो तामिळनाडूचा लागतो, लक्षात ठेवा. तामिळनाडूनंतर 2 नंबरवर महाराष्ट्र आहे पवन ऊर्जा निर्मितीमध्ये. या जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगा गाविलगड टेकड्या म्हणून ओळखल्या जातात. सातपुडा ज्या पर्वतरांगा आहे त्याला गाविलगड टेकड्या असं म्हणतात. नंदुरबार, धुळे, अमरावती की नागपूर, तर गाविलगड टेकड्या, चिखलदरा हे प्रसिद्ध ठिकाणसुद्धा या टेकड्यांमध्ये अमरावती डिस्ट्रिक्टमध्ये. शेतीसाठी उपयुक्त असं वर्मी कंपोस्ट हे खत जे आहे कोणत्या कृमीपासून मिळवलं जातं? पहिला गांडूळ, नेरीस की लीच. तर गांडूळ खत जे असतं तेच वर्मी कंपोस्ट खत त्याला म्हणतात, लक्षात घ्या. दुधामध्ये ही द्विवारिक शर्करा असते, मॅल्टोस, लॅक्टोज, सुक्रोज की ग्लुकोज. दुधामध्ये लॅक्टोज नावाची जी आहे द्विवारिक शर्करा असते, शुगर असते. ग्रामसभेत खालीपैकी कोणाचा समावेश होतो? प्रौढ स्त्रिया, प्रौढ पुरुष, 18 वर्षावरील संबंधित गावातील सर्व नागरिक. 18 वर्षावरील संबंधित गावातील सर्व नागरिक यांचा जो आहे ग्रामसभेमध्ये समावेश होत असतो. त्यानंतरचा प्रश्न मित्रांनो, न्याय पंचायतीचे क्षेत्र निर्धारित करण्याचा अधिकार कोणाला आहे? तहसीलदार, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त की राज्य शासन? न्याय पंचायतीचं क्षेत्र जिल्हाधिकारी हे निर्धारित करत असतात न्याय पंचायतीचं क्षेत्र. ग्रामपंचायतीच्या 2 सभांमध्ये किती महिन्यापेक्षा अधिक अंतर जे आहे असू शकत नाही. ग्रामपंचायत 2 सभांमध्ये ते 1 महिन्यापेक्षा जास्त अंतर असू शकत नाही. महिन्याला 1 सभा घेणं कंपल्सरी असतं. वर्षाच्या कमीत कमी 12 सभा ग्रामपंचायतीला घ्यावं लागतं. खालीपैकी कोणास आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानलं जातं? लॉर्ड रिपन, लॉर्ड मेयो, लॉर्ड लॉन्सडाऊन, मॉगो रानडे. तर लॉर्ड मेयो याला जे आहे आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानलं जातं, लक्षात ठेवा. आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक जर विचारलं तर लक्षात घ्या ते म्हणजे लॉर्ड मेयो. पंचायत राज संबंधित भारतीय राज्यघटनेतील कलम कुठला आहे? पंचायत राजच्या संबंधित 143, 123, 243, 257 पंचायत राज संबंधित आहे 243 कलम. हिरड्या सुजून दातातून जर रक्त येत असेल तर कुठला रोग आहे? बेरीबेरी, पेलाग्रा, ॲनेमिया, स्कर्वी. तर हा जो लक्षण असतं ते स्कर्वी रोगाचं हे लक्षण असतं. हिरड्या सुजून जे आहे तुमच्या दातातून जर रक्त आलं तर तुम्हाला स्कर्वी रोग असू शकतो. केरोटीन तसेच रेटिनॉल या नावाने कोणतं जीवनसत्व ओळखलं जातं? केरोटीन, रेटिनॉल, ए, बी, के, ई. तर व्हिटॅमिन ए या नावानं रेटिनॉल, केरोटीन नावानं ओळखलं जातं. लोहाच्या कमतरतेमुळे कुठला रोग होतो? ॲनेमिया, पेलाग्रा, बेरीबेरी, स्कर्वी. लोहच्या कमतरतेनं जे आहे ॲनेमिया हा रोग होत असतो. डॉक्टर होमी बाबा यांना आपण भारताच्या कार्यक्रमाचे जनक म्हणून ओळखतो? अवकाश, अणू, जैवतंत्रज्ञान यापैकी नाही. डॉक्टर होमी बाबा तुम्ही नाव ऐकलं असेल. अणुवैज्ञानिक कार्यक्रमाचे जे जनक आहे डॉक्टर होमी बाबा. तुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र भारतातील राज्याच्या किनाऱ्यावर वसलेलं आहे. कुठल्या राज्याच्या किनाऱ्यावरती हे तुंबा वसलेलं आहे? ओरिसा, महाराष्ट्र, केरळ, आंध्र. तर केरळच्या किनाऱ्यावरती हे वसलेलं आहे. 1971 आंध्र प्रदेशातील या ठिकाणी उपग्रह प्रक्षेपण केंद्र विकसित करण्यात आलेलं आहे. 1971 श्रीहरिकोटा, थुंबा, हसन, हैदराबाद. श्रीहरिकोटा या ठिकाणी जे आहे प्रक्षेपण केंद्र सुरू करण्यात आलं 1971. आग्रा हे शहर या नदीवर आहे, गंगा, यमुना, भागीरथी, नर्मदा. आग्रा हे शहर यमुना नदीवरती हे शहर वसलेलं आहे, आग्रा लक्षात घ्या. वर्धमान महावीर हे जैन धर्मीयांचे कितवे तीर्थकार होते? पहिले, 5वे, 23वे की 24वे? तर 24वे हे तीर्थकार होते वर्धमान महावीर जैन धर्मीयांचे. गौतम बुद्धांनी आपले विचार कोणत्या भाषेतून मांडले? इंग्रजी, मराठी, संस्कृत, पाली. तर पाली जी भाषा आहे त्याच्यामधून त्यांनी आपले विचार व्यक्त केले गौतम बुद्धांनी. मोहनजोदडो हे ठिकाण खालीपैकी कुठे याचं जे आहे
शोध लागला लोथल, सिंध की पंजाब, तर लोथल या ठिकाणी हे ठिकाण सापडलं, मोहन जोदडो. भगवान महावीरांचं मूळ नाव काय होतं प्रश्न येऊ शकतो, वर्धमान, सिद्धार्थ, गौतम. भगवान महावीर यांचं वर्धमान. सांचीचा स्तूप हा कोणी बनवला, चंद्रगुप्त, बिंदुसार, अशोक, गौतम बुद्ध. सांचीचा जो स्तूप बनवला तो सम्राट अशोक यांनी तो निर्माण केला. भारतातील पहिलं तेल शुद्धीकरण कारखाना कुठला, तुर्बे, दिग्भोई की दार्जिलिंग. दार्जिलिंग तर दिग्भोईचा पहिला जो आहे तेल कारखाना. त्यानंतर मित्रांनो आपण समोर वळूया. भारताच्या शेजारी एकूण किती देश आहे, 5 देश, 7 देश, 9 देश की 11 देश. तर मित्रांनो भारताच्या जे समोर देश आहे ते टोटल शेजारी जे देश आहे ते किती, एकूण 7 देश भारताच्या शेजारी आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो सापुतारा हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे. सापुतारा महाराष्ट्रामध्ये आहे की गुजरातमध्ये स्थित आहे सापुतारा, तर गुजरातमध्ये हे ठिकाण स्थित आहे सापुतारा, लक्षात घ्या. इंडियन नॅशनल काँग्रेसचे अधिवेशन 1937 हे अधिवेशन कुठं झालं होतं, जळगाव, धुळे, फैजपूर, चाळीसगाव. तर फैजपूर इथं हे अधिवेशन झालं होतं 1937. भारतीय असंतोषाचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं, अरविंद घोष, लाला लजपतराय, लोकमान्य टिळक, बिपिन चंद्रपाल, असे काही पर्याय दिलेले आहे. योग्य उत्तर आहे लोकमान्य टिळक, भारतीय असंतोषाचे जनक म्हणून ओळखले जातात. अभिनव भारत ही संघटना कोणी स्थापन केली होती, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, विदा सावरकर, सचिंद्रनाथ सन्याल. 1904 लंडनमध्ये ही संस्था जी आहे लंडनमध्ये विदा सावरकर यांनी सुरू केली होती 1904 अभिनव भारत. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते, तर मसुदा समितीचे जे अध्यक्ष होते डॉक्टर बी आर आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संसदीय लोकशाही भारतीय राज्यघटनेने कोणत्या देशाकडून स्वीकारली, म्हणजे जर ही संसद आहे आपल्या देशामध्ये, राज्यसभा आहे, लोकसभा आहे, विधानसभा आहे, याला आपण काय म्हणत असतो, संसद असं म्हणत असतो. ओके, तर हे जे आहे संसद हे कुठल्या देशातून ही पद्धती आपण स्वीकारली, तर हे इंग्लंडकडून. महाराष्ट्रात लोकसभेच्या किती जागा आहेत, 44, 42, 50 की 48. नुकतंच पोलीस भरतीमध्ये सुद्धा प्रश्न आला होता, 48 जागा लोकसभेतून, लोकसभेसाठी महाराष्ट्रातून असतात. रिव्हॉल्वरचा शोध कोणी लावला, ऑटो हॉर्न, रिचर्ड गॅटलिंग, सॅम्युअल कोल्ट की डेनिस पॉपिन. तर सॅम्युअल कोल्ट यानं जे आहे रिव्हॉल्वरचा शोध लावला. शिक्षक दिन कोणत्या थोर व्यक्तीच्या जन्मदिन साजरा केला जातो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, पंडित जवाहरलाल नेहरू, सरोजिनी नायडू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन शिक्षक दिवस साजरा केला जातो. भारताचे तिन्ही सेना दलाचे प्रमुख कोण असतात, लष्कर दल प्रमुख असतात, पंतप्रधान असतात, राष्ट्रपती असतात, संरक्षण मंत्री असतात. तर तिन्ही याचे जे प्रमुख असतात ते राष्ट्रपती असतात, आणि आता एक नवीन पदसुद्धा तयार केलेलं आहे, तिन्ही याचे प्रमुख तेसुद्धा असतात आणि त्यांच्यावरती आता राष्ट्रपती असतात. 87वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडते, सासवड, आळंदी, देऊ, पंढरपूर. योग्य उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे सासवड इथं 87वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं. मेळघाट अभयारण्य कशासाठी राखीव आहे, मगर, वाघ, सिंह की पक्षी. मेळघाट अभयारण्य हे जे आहे वाघांसाठी राखीव आहे. दुधाची शुद्धता मोजू शकणारं उपकरण कोणतं आहे, लॅक्टोमीटर, हायड्रोमीटर, ऑडिटोमीटर की टॅकोमीटर की ओडीमीटर. तर लॅक्टोमीटर हे दुधाची जी आहे शुद्ध, किती दूध शुद्ध आहे हे मेजर करतं, त्याची डिग्री मेजर करतं. आधुनिक आवर्त सारणी ही कशावर आधारित आहे, अष्टकाचे तत्त्व, मूलद्रव्याचे अणुअंक, मूलद्रव्याचं अणुवस्तुमान, मूलद्रव्याचं त्रिकांचं जे असतं अस्तित्व. तर योग्य उत्तर आहे ते म्हणजे मूलद्रव्यांचे अणुअंक, याच्यावरती जे आहे आधुनिक आवर्त सारणी अवलंबून असते अणुअंकवरती. लोखंड जे गंजत ती कुठली अभिक्रिया आहे, मंदगती, जलदगती, उष्माग्राही, जलदगती व उष्माग्राही. तर मंदगतीनं लोखंड हे जंगत असतं, गंजत असतं.
2 ऑक्टोबर 1972 रोजी दूरदर्शन केंद्र कुठे सुरू झालं? दिल्ली, कलकत्ता, मुंबई की चेन्नई? तर 2 ऑक्टोबर रोजी जी आहे मुंबईला सुरुवात झाली दूरदर्शनची 1972 मध्ये. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी कोणता ग्रंथ लिहिला नाही असं म्हटलेलं आहे? भ्रम आणि निराशा, अंधश्रद्धा, विनाशाय, मती, भानामती, पुरोगामी विचार. पुरोगामी विचार हा ग्रंथ लिहिला नाही, बाकी इतर ग्रंथ त्यांचे लिखित आहे, लक्षात ठेवा. आधुनिक मराठीचे जनक म्हणून यांना संबोधलं, आधुनिक म्हटलेलं आहे, मराठीचे जनक नाही म्हटलेलं आहे. प्र के अत्रे, गोपाळराव देशमुख, शिवाराम परांजपे, विष्णूशास्त्री चिपळूणकर. आधुनिक मराठीचे जनक प्र के अत्रे. जगातील सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटर 3A2 हा कुठल्या देशाने बनवला आहे? अमेरिका, चीन, जपान की जर्मनी? चीननं बनवलेला आहे. स्टेनलेस स्टील कशाचं संमिश्र आहे? लोखंड, कार्बन, लोखंड, क्रोमियम, निकेल, लोखंड, क्रोमियम, कोबाल्ट, लोखंड, टिन, कार्बन. लोखंड, क्रोमियम आणि निकेल, लक्षात ठेवा. स्टेनलेस स्टील हे गंजत नाही, याला गंज लागत नाही, लोखंड, क्रोमियम व निकेलचंही बनलं असतं. ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून पित्तरस स्रवते. लाल उत्पादक ग्रंथी यकृत, स्वादुपिंड की जठर ग्रंथी? तर यकृत ही ग्रंथी सर्वात मोठी ग्रंथी आणि पित्तरसही स्रवते. खालीलपैकी कोणती जीवन प्रक्रिया प्राण्यांच्या जीवनात घडून येत नाही? श्वसन, प्रकाश संश्लेषण, प्रथिन संश्लेषण, ग्लुकोज अपघटन. तर प्रकाश संश्लेषण हे प्राण्याच्या जीवनात होत नाही, हे वनस्पतीच्या जीवनात होते. मूलभूत अधिकाराशी संबंधित कलम कुठलं आहे? तर कलम 12 ते 35 पर्यंत आहे. एखादी विधेयक हे धनविधेयक आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाचा असतो? तर लोकसभा अध्यक्ष ठरवतात. राष्ट्रपती कोणत्या कलमाने संपूर्ण देशात आणीबाणी लावू शकतात? कलम 352 नुसार. महाराष्ट्राच्या विधानसभेत निर्वाचित सभासदांची संख्या किती आहे? 288 आहे विधानसभेमध्ये. महाराष्ट्राचा प्रश्न आला होता. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, वटहुकूम राष्ट्रपती कुठल्या कलमाने काढतात? प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं. व्हिडिओ लाईक करून द्या, शेअर करून द्या. काही अडचण असेल तर कमेंट करू शकता. काही दुरुस्ती असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा चेक करू शकता. धन्यवाद.